नमस्कार. सुनंदा खाद्य संस्कृतीमध्ये आपले स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे सुरमई फ्राय. सुरमई फ्राय करण्यासाठी लागणारे साहित्य: पाव किलो सुरमई, 4 ते 5 तुकडे सुरमईचे, मीठ चवीनुसार, रवा, कोथिंबीर, तेल, हळद, 1 चमचा लिंबाचा रस, थोडंसं आलं, 5-6 पाकळ्या लसणाच्या आणि लाल तिखट. आता आपण सुरुवातीला लसूण, आलं आणि थोडीशी कोथिंबीर ह्याचं वाटण करून घेऊया जाडसर. बाउलमध्ये मी सुरमईचे तुकडे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मी आता 1 चमचा मी मीठ टाकले. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लसूण आणि आलं, कोथिंबीर हे असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर मी याच्यामध्ये आता हे टाकते. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लिंबाचा रस, 2 चमचे तिखट. तिखट तुम्हाला जसं लागेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आता मी हे मिश्रण हाताने मिक्स करून घेते. सगळ्या मच्छीच्या तुकड्यांना हे मसाला सगळं लावून घ्यायचा. आता मी ह्याच्यात थोडासा रवा टाकते. मी हा 3 चमचे रवा घेतला आहे. सध्या मी त्यातला अर्धाच वापरला आहे. मग तळताना मी थोडासा त्याला परत टाकून देईल तो राहिलेला. याप्रमाणे आता आपल्याला ही मच्छी मसाल्यामध्ये छान मिक्स केलेली आहे. आता पहा, हा सगळा मसाला सगळ्या मच्छींना लागलेला आहे. त्याला एक 5 ते 10 मिनटं आपण थोडं मुरायला ठेवूया. तवा तापलेला आहे. मी त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकते. 3 चमचे तेल टाकलेले आहेत. मच्छीला आपल्याला शॅलो फ्राय करायची आहे. आता मी याच्यामध्ये मच्छीचे तुकडे टाकते. आता हिला छान एक साईडला भाजून द्यायची. आपल्याला 5-1 मिनटं भाजून द्यायचं आहे. आता हे आपलं एक 5 मिनटं झालेलं आहे. मी आता ह्याला पलटी मारते. हे बघा, असं एक साईडने छान भाजलं गेलं की मग दुसऱ्या साईडने आपल्याला हे बघा छान भाजलं गेलं आहे. दुसऱ्या साईडने पण आपल्याला एक 5 मिनटं छान भाजून घ्यायचं आहे, तळून घ्यायचे, शॅलो फ्राय करून. तर ही मच्छी दोन्ही बाजूने फ्राय झालेली आहे. आता आपण थोडासा रवा याच्यावर परत टाकूया म्हणजे मच्छी छान कुरकुरीत होते. आणि एकदा पलटी करूया. दोन्ही बाजूने छान भाजलेली आहे मच्छी. रव्यामुळे मच्छी छान कुरकुरीत होते. एक 2 मिनटं रवा टाकल्यामुळे भाजून द्यायचं. मग दुसऱ्या बाजूने 2 मिनटं भाजायचं. मस्त मच्छी तळलेली आहे आपली. आता ही आपली मच्छी तयार आहे खाण्यासाठी. आता मी ही सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. अशा प्रकारे आपली चमचमीत सुरमई फ्राय तयार आहे. तुम्ही नक्की बनवून खा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.